Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. माझ्यासाठी कर्नाटक बरोबर आमची फाईट चालूच आहे. सुप्रीम कोर्टमध्ये ती फाईट चालूच राहणार. अजूनही आम्ही माझ्यासाठी म्हणजे सुप्रीम कोर्टमध्ये कुठेही यावेळी तर आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये इंटरव्हेन्शन फाईल केलेलं आहे. दुसरा राहिला विषय मोले अभयारण्य. काही लोक उगाच हा विषय आपण जसं म्हणतोय की फ्लरिश करतात. मला वाटतं जी लोक बोलतात त्यांनी कधी मोल्यामध्ये जाऊन बघितलं नसेल. मी प्रत्यक्ष मोल्यामध्ये बघितलं आहे, नेत्रावळी अभयारण्यामध्ये बघितलेलं आहे. जो टमनार प्रोजेक्टसाठी जी जागा म्हणजे मोल्यामध्ये लागते, इट इज ओनली द 6 पोल विच इज कमिंग इन टू द मोले विच इज पर्टिक्युलरली इन टू द फॉरेस्ट एरिया. अदरवाईज म्हणजे बाकी सगळं जे सबस्टेशन वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या त्या मोलेम अभयारण्याच्या बाहेर आहे, नेत्रावळी अभयारण्याच्या बाहेर आहे. त्यामुळं जी 70,000 वगैरे झाडं सांगितली जातात चुकीची माहिती आहे. नॉट मोर दॅन 13,000 ट्रीज कट फॉर दिस प्रोजेक्ट. आणि मोलेच्या जंगलामध्ये कुठेही अजून म्हणजे आत्ता जे 3ही प्रोजेक्ट इथं जे फेस केले जातात, हा नॅशनल हायवे हा प्रोजेक्ट आता नाहीच आहे. फक्त इनिशियल स्टेजला म्हणजे कुठल्याही स्टेजला जर प्लॅन करायचं असेल पुढच्या 25 वर्षासाठी आत्ता कोणीच नॅशनल हायवे हा सुरू करायच्या विचारात नाही आहे. मी जर स्पष्ट सांगतो तर कधीतरी पुढच्या 25 वर्षासाठी स्टेटला एखादा प्रोजेक्ट पाहिजे असेल तर त्याच्यासाठी जर एखादा प्रपोजल रेडी झालं म्हणजे ह्याचा अर्थ की आत्ता आम्ही तिथं नॅशनल हायवे करतो असं नाही आहे. राहिली गोष्ट डबल ट्रॅकिंग. आणि डबल ट्रॅकिंग जी 300 अप्रॉक्सिमेटली 300 किलोमीटर्स लाईन रेल्वेची जी कंप्लीट झालेली आहे, फक्त 70 किलोमीटर लाईन आणि त्यातला फ्रॉम द कॉलेम टू कॅसल लॉक एवढीच जी लाईन राहिली आहे. आता त्यामध्येही मॉडिफाय करून ते अंडरग्राऊंड म्हणजे ते अंडरग्राऊंडमधून चालते. त्यामुळे डेफिनेटली म्हणजे मोल्या अभयारण्य, नेत्रावळी अभयारण्य आणि त्या बाजूच्या सगळ्या ह्याची आम्हालाही तेवढीच काळजी आहे आणि कोणीही मोले हे उद्ध्वस्त करणार नाही आहे ह्याची मी ग्वाही देतो. मुरगांव बंदरावेल्यान कोळसा हाताळणी खंय सध्या चालू आसा तितलीच 15 मिलियन टना परस मायज कोळसा हाताळूंक दिवचे ना. Won't allow the MPT to cross the limit of the coal, which is already at present, it is the maximum limit of the coal they have reached, which is approximately, which is a 15 million ton. Won't allow them to cross the limit. The people unnecessary, they are talking about 135 million, 145 million. On this platform, I'm telling you, won't allow them to cross the 15 million of the ton of coal.